छत्रपती संभाजीनगरमध्ये दुचाकीवरून तरुणाचा स्टंटबाजी करतानाचा एक व्हिडिओ समोर आलाय। शहरातल्या गर्दी असलेल्या जालना रोडवर तरुण दुचाकीवरून स्टंट करताना दिसतोय आणि धक्कादायक म्हणजे या रस्त्यावर लहान मोठी सगळीच वाहनं असताना देखील हा तरुण अशा प्रकारे स्टंट करताना चित्रित झालेला आहे। या दृश्यांमध्ये आपल्याला तरुणाची स्टंटबाजी दिसतेय। छत्रपती संभाजीनगरमधली ही दृश्य आहेत। दुचाकीवरून तरुणाचा हा स्टंटबाजी करतानाचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे। शहरात गर्दी असलेल्या जालना रोडवर तरुण दुचाकीवरून अशा प्रकारे स्टंटबाजी करताना दिसतोय आणि धक्कादायक म्हणजे या रस्त्यावर लहान मोठी सगळ्याच प्रकारची वाहनं सुद्धा आहेत आणि हा तरुण यामध्ये स्टंट करताना दिसतोय। अत्यंत धोकादायक पद्धतीने स्टंटबाजी छत्रपती संभाजीनगरमध्येही चित्रित झाली आहे। एक तरुणानं रस्त्यावर स्टंटबाजी केलेली आहे आणि त्याचा हा व्हिडिओ चित्रित करण्यात आला आहे।